नमस्कार, सुजातास किचनमध्ये आपले स्वागत आहे। तर आज आपण एक वेगळी रेसिपी बघणार आहोत। तर करडीची भाजी बनवणार आहोत आपण। तर त्यासाठी मी 2 जुड्या करडी घेतलेली आहे आणि ती कापून स्वच्छ धुवून ठेवलेली आहे। आणि आता आपण करडीच्या भाजीमध्ये चिकन टाकणार आहोत। तर ही रेसिपी एकदम टेस्टी अशी लागते। तर त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, मॅरिनेट करणार आहोत। त्यात आपण सुरुवातीला थोडं मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, अर्धा टीस्पून हळद टाकलेली आहे मी, कारण आपण हिरवी भाजी बनवणार आहोत म्हणून जास्त हळदीचा वापर नाही करायचा। छोटा लिंबाचा रस टाकलेला आहे मी। तसं हाताने मिक्स करायचं आणि बस याला साईडला ठेवून द्यायचं आहे। तर आपण सुरुवातीला कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्यात 2 चम्मच तेल घालणार आहोत। तर आता आपण फोडणीसाठी दालचिनी, काळी मिरी घेतलेली आहे 4-5 लवंग घेतलेली आहे, काळी विलायची, 1 स्टार फूल, 2 छोटे चम्मच जिरे, साधे जिरे आणि शहाजिरे घेतलेले आहे। तर आपल्याला हे फोडणीला घालायचं आहे। तेल आपलं तापलेलं आहे। आणि 4 छोट्या साईजचे कांदे घेतलेले आहेत मी, ते घालते। 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, बारीक साईज आहेत, त्या घातल्या आहेत। थोडंसं मीठ घालते मी, म्हणजे कांदे आपले लवकर होतील। आपण चिकन मॅरिनेट करताना पण मीठ घातलेलं होतं, म्हणून आपण मीठ थोडंसं प्रमाणातच घालायचं आहे। कांदे आपले थोडेसे गोल्डन झालेले आहेत आणि वर तेल पण सुटलेले आहे, म्हणजे कांदे आपले झालेले आहेत। 4 चम्मच अद्रक लसूण पेस्ट घातलेली आहे, कारण चिकन आहे म्हणून अद्रक लसूण जास्तच लागतं। कोणतीही चिकनची भाजी बनवताना किंवा मटनची भाजी बनवताना अद्रक लसूणची पेस्ट आणि कांदे जास्तच लागतात। तर आता आपल्याला लगेच टमाटे टाकून घ्यायचे आहे। छोट्या साईजचे 2 टमाटे घेतलेले आहेत। तर आता आपल्याला लगेच चिकन टाकून घ्यायचं आहे। त्यात चिकनला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये। तर आपण थोडं 5 मिनिटासाठी 3 मिनिटासाठी 2 ते 3 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया। आपल्याला मधून मधून हलवत राहायचं आहे। तर 2 मिनिटं मी वाफ देऊन घेतलेली आहे। आता आपण जी करडीची भाजी घेतलेली आहे ती टाकायची आहे थोडी थोडी।
तर आपलं पाणी आता आटत आलेलं आहे. थोडंसं पाणी शिल्लक आहे. तर 2 चम्मच मी गरम मसाला घेतलेला आहे. आणि मी सुरुवातीला फक्त 2च चम्मच तेल टाकलेलं होतं. तर आता आपल्याला परत अर्धा चम्मच तेल टाकलंय मी. तर खूप साधी अशी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. तर आता मी गॅस बंद करते. तर अशा प्रकारे मी आणखीन ही रेसिपी तुमच्यापर्यंत आणेन. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये कळवा आणि कमेंट करत जा, म्हणजे मला समजेल की तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात आणि त्याच्याने मला आणखीन प्रोत्साहन भेटेल आणि मी तुम्हाला आणखीन छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत आणेन. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.